वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीने आम्ही उतरलो आहोत। राज्य सरकारबाबत नाराजीचा सूर मतदारांकडून बोलला जातोय। वेंगुर्ल्यात फार मोठं परिवर्तन होणार आहे। या ठिकाणचं नेतृत्व करणारे दीपक केसरकर यांची चांगली आरोग्य सुविधा देण्याची जबाबदारी होती, मात्र कोणतीही सुविधा वेंगुर्ल्यात नाहीत यासारखं दुर्दैव नसल्याची खंत ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी व्यक्त केली आहे। अत्यंत घाई गडबडीमध्ये आपल्याशी आम्ही संवाद साधत आहोत। तर आजच्या ह्या पत्रकार सभेमध्ये उपस्थित असलेले आमचे सहकारी आणि वेंगुर्ला तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय बाळू परब, या तालुक्याचे उपतालुका प्रमुख संजयजी गावडे, उपजिल्हा प्रमुख लक्ष्मणजी आयनोडकर, उपजिल्हा संघटक विजयजी जाधव, आम्ही सर्व आपल्याशी संवाद साधत असताना 2 डिसेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि पूर्ण ताकदीनिशी वेंगुर्ला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेने आपले या ठिकाणी नगरसेवक या पदासाठी 18 व नगराध्यक्ष पदासाठी सन्माननीय निकम साहेब यांची आम्ही निवड केलेली आहे, उमेदवारी दिलेली आहे। सर्व स्तरावरून आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे। प्रत्येक इच्छुक जे आमचे उमेदवार जे आहे नगरसेवक ते आपापल्या वॉर्डमध्ये फिरत आहेत। खरं तर राज्य सरकारबद्दल जी नाराजी आहे तो नाराजीचा सूर आज मतदारांकडून त्या ठिकाणी बोलला जात आहे आणि मला खात्री आणि विश्वास आहे महाराष्ट्राच्या सरकारने जे काही चालवलेलं आहे, शेतकऱ्यांवरती अन्याय होत आहे, व्यापारावरती अन्याय होत आहे, मच्छीमार बांधवांवरती अन्याय होत आहे, आरोग्याच्या बाबतीत पूर्णतः हेळसांड होत आहे, तरुणांना बेरोजगारीच्या खाईमध्ये लुटलं जात आहे आणि ह्याचा संदर्भातला संपूर्ण परिणाम हा महाराष्ट्राच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये होणारच आहे। मला खात्री आणि विश्वास आहे की वेंगुर्ल्यामध्ये फार मोठं परिवर्तन होणार आहे आणि ह्या ठिकाणी स्वबळावरती आम्ही निवडणूक लढवत असताना पूर्ण बहुमताचा कारभार वेंगुर्ल्याची जनता हा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडे निश्चितपणे देतील याची मला खात्री आहे। अनेक जण आरोग्यासंदर्भात बोलत आहेत, मात्र वेंगुर्ल्याचा रुग्ण ज्यावेळी आजारी पडतो त्यावेळी मात्र त्या रुग्णाला निश्चितपणे गोव्यामध्ये रेफर करावं लागतं। रेफर शिवाय ह्या ठिकाणी कुठचीही सुविधा नाही। आमचे सहकारी आता बोलले की डायलिसिसची सुविधा नाही। गेली 25 वर्ष जे ह्या ठिकाणी विधानसभेचं नेतृत्व करतायत दीपक केसरकर, त्यांची वास्तव ह्या ठिकाणी जबाबदारी होती चांगलं आरोग्य सेवा देण्याची, मात्र डायलिसिस सुद्धा व्यवस्था ह्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये नसावी ह्यासारखं दुर्दैव नाही। या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आहे, मात्र उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या काही प्राथमिक सोयी उपलब्ध करून देणं गरजेचं होतं, उपजिल्हा रुग्णालयाच्या दर्जाप्रमाणे ह्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध होणं गरजेचं होतं, त्या ठिकाणी मशिनरी आवश्यक होती, त्या ठिकाणी मशिनरी उपलब्ध न झाल्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णाची हेळसांड होत आहे। आणि खरं तर हे उपजिल्हा रुग्णालय महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना या ठिकाणी ते स्थापित केलेलं आहे, मी तुम्हाला अभिमानानं सांगतो। तदनंतर मात्र त्या ठिकाणी आरोग्य सेवा देण्याची जी जबाबदारी त्या पुढच्या सरकारची होती ती सरकारने अजिबात या ठिकाणी पार पाडलेली नाहीये। वेंगुर्ल्याच्या बंदराचा विकास असेल व ह्या शहरातल्या इतर सुविधा असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न खऱ्या अर्थानं उद्या ह्या ठिकाणी आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करत आहोत। त्या जाहीरनाम्यामध्ये 1 ते 24 मुद्दे आम्ही दाखल केलेले आहेत। 1 ते 24 मुद्द्यामध्ये ते संपूर्ण नगरीचा विकास कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी शिवसेना कशा पद्धतीनं विकास करेल हे त्या ठिकाणी आम्ही नमूद केलेलं आहे। मला खात्री आणि विश्वास आहे की आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्व ह्या वेंगुर्ल्या शहराच्या मतदारापर्यंत जात असताना आम्ही शाश्वत असा विकास ह्या वेंगुर्ल्याच्या नगरीमध्ये निश्चितपणे करू अशा प्रकारची खात्री आणि विश्वास आम्ही एकदा आपल्यापर्यंत मतदारांना देत आहोत। आम्हाला एक वेळ संधी द्यावी। खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ह्या वेंगुर्ला नगर परिषदेची स्थापना झाली, अनेकांना संधी दिलेली आहे, पण खऱ्या अर्थानं कष्टकरी जनतेला आम्ही ह्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि प्रामाणिक उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे। ज्या ठिकाणी ज्यांच्याकडे पैसा नाही आहे मात्र त्या ठिकाणी कर्तृत्व आहे, गेली कित्येक वर्ष खऱ्या अर्थानं शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ह्या ठिकाणी उमेदवारांना आम्ही संधी दिल्यामुळे मला खात्री आणि विश्वास आहे वेंगुर्ल्याचा संपूर्ण 5 वर्षाचा कारभार हा शिवसेनेच्या हाती देतील अशा प्रकारची मी आशा बाळगतो आणि आपली रजा करतो। धन्यवाद।